हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते। आज आपण अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारे बटाट्याचे काप बनवणार आहोत। अगदी 10 मिनिटात होतात आणि लहान मुलं तर खूप आवडीने खातात। नक्की एकदा बनवून पहा, खूपच आवडेल। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। कुरकुरीत बटाट्याचे काप बनवण्यासाठी इथे 2 बटाटे घेतलेत मी धुवून। आता आपल्याला त्याची साल काढून घ्यायची। आपल्याला चांगला कुरकुरीतपणा हवा असेल तर असे साल काढून घ्यायचे। अशा पद्धतीने दोन्ही बटाट्याचे साल काढून घेतलेत, पाहू शकतात अशा प्रकारे। आता आपल्याला ह्या बटाट्यांचे काप करून घ्यायचेत अशा पद्धतीने। अशा पद्धतीने जास्त जाड पण नाही किंवा जास्त पातळ पण नाही। जास्त जाड केले तर खूपच मऊसर होतात किंवा जास्त पातळ केल्यावर खूपच कुरकुरीत होतात। अशा पद्धतीने साईज ठेवायची मीडियम आणि कट केले की आपल्याला पाण्यात टाकायचे तिथे। अशा पद्धतीने दोन्ही बटाट्याचे काप करून घेतलेत आणि आता आपल्याला हे धुवून काढायचे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने। हे बटाटे मी 3 पाण्याने धुवून काढले। आता मी ह्याच्यातलं पाणी सर्व पाणी काढून टाकले आणि आपल्याला आता ह्याच्यात ह्या कापमध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, थोडासा घरचा मसाला, चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे। चांगला असं हातानेच मिक्स करायचं म्हणजे सगळ्या बटाट्याच्या कापलाही मसाला मीठ लागेल। अशा पद्धतीने हे पाहू शकतात। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। लहान मुलांना तर खूपच आवडतात हे बटाट्याचे काप। अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घेतलंय। साधारण 3 चमचे रवा घेतलाय, पोह्याचे 3 चमचे। थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकायचंय, चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट। हे छान मिक्स करून घ्यायचं। त्याचे काप ह्या रव्यात बुडून घेते अशा पद्धतीने मस्त लावून घ्यायचं। सगळीकडून रवा लागला पाहिजे बटाट्याच्या कापाला। अशा पद्धतीने ह्याच्यात ठेवून घेते। अशा पद्धतीने बटाट्याच्या कापांना सर्व साईड घेते म्हणजे रव्यात बुडून घेते अशा पद्धतीने। अशा पद्धतीने हवं तर तुम्ही ह्याच्यात तांदळाचं पीठ पण मिक्स करू शकतात। अशा पद्धतीने सर्व बटाट्याच्या कापांना रवा लावून घेतलाय, हे पाहू शकता। सर्व बाजूंनी रवा लावून घेतलाय छान। आता गॅसवर तवा मांडलाय, तवा चांगला गरम झाला, तेल टाकून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने थोडं पांगून घ्यायचं। शक्यतो तवा असा थोडा खोलगटच घ्यायचा आणि अगदी 1 चमचा तेल टाकले मी त्याच्यात। तेल पण थोडं गरम झालंय। आता आपल्याला त्याच्यात हे बटाट्याचे काप सोडून घ्यायचे आणि गॅस मीडियम करायचा आहे। अशा पद्धतीने आणि आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि लो गॅस करायचा आहे। आता आपण झाकण काढून बघू 2 मिनिटानंतर आणि हे आता परतून घेऊ अशा पद्धतीने। बटाटे घेताना शक्यतो थोडे मोठेच घ्यायचे म्हणजे काप छान दिसतात, छान होतात। अशा पद्धतीने परतून घेते।
आता दुसऱ्या साईडनी पण चांगले तळून घ्यायचेत, म्हणजे शिजला पाहिजे बटाटा. मिनिट परत झाकण ठेवले. आता 2 मिनिटात झाकण काढू आणि परत एकदा बघू पलटी करून. हे पाहू शकतात छान आपले बटाटे हे झाले. असा कलर आला पाहिजे त्याला, म्हणजे जाळायला पण नाही पाहिजे. आणि छान मस्त कुरकुरीत होण्यासाठी लो गॅस परत चांगले फ्राय होऊन द्यायचे, म्हणजे शॅलो फ्राय झाले पाहिजे. हे अशा पद्धतीने हे पाहू शकता छान शिजलाय. तर हे असं प्रत्येक चेक करायचा अशा पद्धतीने. आता मी हे साईडला करते, असे अजून कुरकुरीत होते. अगोदरपेक्षा कमीच तेल टाकते, अर्धा चमचाच टाकले. आणि त्याच्यात आपल्याला आता हे राहिलेले काप टाकून घ्यायचे अशा पद्धतीने. म्हणजे हे काही साईडचे पण छान कडक होतात हे तळूस तर. हे कडक झालेले तर आहेच, पण अजून कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा, छानच होतात. मुलं तर खातीनच आवडीने. आता हे साईडला असे करून आपल्याला ह्याच्यावर परत 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे. आता 2 मिनिटानंतर परत झाकण काढते मी आणि हे आता पलटून घेऊ. अशा पद्धतीने परत 2 मिनिट हे झाकून घेते. हे साईडला असेच पलटी करून टाकायचे, छान होतात. म्हणजे परत 2 मिनिटांसाठी झाकण ठेवू. आता 2 मिनिटानंतर परत झाकण काढून पाहू. हे पहा छान मस्त झाले, मस्त. आता मी हे काढून घेते. आता मी गॅस बंद केलाय, होऊ शकते. पहा किती छान आवाज येतो, एकदम कुरकुरीत झाले, पाहू शकतात. अशा पद्धतीने बटाट्याचे काप एका डिशमध्ये काढून घेतलेत आणि तुम्हाला असं दाखवते. पाहू शकतात किती कुरकुरीत झालेत, किती आवाज येतोय. हे मुलांना टिफिनला देऊ शकतात किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी पण छान येतं. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.